कुडाळ बस स्थानक अवघ्या 3 मिनिटांच्या अंतरावर, कुडाळ रेल्वे स्टेशन अवघ्या 1 किलोमीटर अंतरावर. स्वच्छ हवा, निसर्गरम्य वातावरण आणि पावसाळ्यात पाणी न भरण्याचं सुरक्षित आणि शांततेचं ठिकाण अर्थात ज्ञानेश्वरी. आमचा पत्ता ज्ञानेश्वरी, केळबाई मंदिर नजीक, कुडाळ. संपर्क 8879 18 18 27. भारतीय जनता पार्टी सिंधुदुर्ग यांनी राहुल गांधी आणि काँग्रेस विरोधात केलेल्या निदर्शनाला कुडाळ काँग्रेसनं जोरदार प्रत्युत्तर दिलंय. यावेळी मोदी सरकार हाय हाय अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी न्यायव्यवस्थेवर दडपण आणण्याचं काम केंद्र सरकारकडून होते अशी प्रतिक्रिया अभय शिरसाट यांनी दिली. गेल्या 9 वर्षामध्ये मोदी सरकारच्या कार्यकालामध्ये संपूर्ण देशामध्ये न्यायव्यवस्थेवर दडपण आणून जे सरकारच्या विरोधात आवाज उठवत आहे आणि सरकारच्या चुकीच्या धोरणाच्या विरोधात आवाज उठवत आहे अशा नेत्यांच्या विरोधात ईडी, सीबीआय अशा विविध केंद्र सरकारच्या तपास यंत्रणा मागे लावून त्यांना ससेमिरा लावण्याचं काम केंद्र सरकारच्या माध्यमातून होत आहे. आणि या ठिकाणी न्यायव्यवस्थेवर सुद्धा पहिल्यांदाच दडपण आणण्याचं काम केंद्र सरकारच्या माध्यमातून होत आहे. आणि अशा सरकारचा निषेध व्यक्त करण्यासाठी संपूर्ण देशामध्ये काँग्रेसच्या वतीने आंदोलन होत आहे. आणि या ठिकाणी कुडाळ तालुक्याच्या वतीने आम्ही सुद्धा या ठिकाणी आंदोलन करत आहोत आणि या ठिकाणी वेगवेगळ्या घोषणा देऊन या ठिकाणी आम्ही आंदोलन करत आहोत. राहुल गांधी यांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते जमलेले आहेत. राहुल गांधींनी कर्नाटकमध्ये सगळेच मोदी चोर कसे असं वक्तव्य कर्नाटकमध्ये केलं होतं आणि त्याच्यावर भाजप सिंधुदुर्गच्या वतीने निदर्शनं करण्यात आली कुडाळमध्ये. काय उत्तर द्या? या ठिकाणी मोदी नावाचे नीरव मोदी सुद्धा या देशातून मोठे आर्थिक घोटाळा करून देशाबाहेर गेले. यांचा राहुल गांधींचा अर्थ सर्वच मोदी चोर नाही, पण ज्या ज्या ठिकाणी मोदी या देशाची आर्थिक कणा तोडण्याचं काम मोदी सरकारने केलेलं आहे, त्याचप्रमाणे नीरव मोदी यांनी केलेलं आहे. यांच्या विरोधात राहुल गांधी बोललेले आहेत. पूर्णतः मोदी या आडनावाला नव्हतं. त्याचा अर्थ आजपर्यंत सोशल मीडियाच्या माध्यमातून भाजप वेगवेगळे अर्थ लावून लोकांना फसवण्याचं काम करत आहे, त्याचा हा एक भाग आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर